नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। मोफत शिक्षणासह केजरीवालांनी जाहीर केल्या 10 गॅरंटी। माझ्या कुटुंबावरती हल्ला करण्याचा डाव, जरांगे पाटील यांचा खळबळजनक दावा। आणि आरवली विठोबा वर्धापन दिनी भाविकांची अलोट गर्दी। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। दिस न्यूज इज प्रेझेंटेड बाय विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो। आता पाहूया सविस्तर बातम्या। पद्मगंधा प्रकाशन पुणे यांच्या वतीने दशावतार कला आणि अभ्यास या पुस्तकाचं प्रकाशन ऐतिहासिक राजवाडा येथे करण्यात आलं। राजेसाहेब खेमसावंत भोसले, राणीसाहेब शुभदादेवी भोसले यांच्यासह मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रकाशन सोहळा पार पडला। या पुस्तकाचं लेखन प्राध्यापक विजयकुमार फातारपेकर यांनी केलं आहे। या निमित्तानं कर्नाटक उडुपी येथील यक्षगान नाट्यप्रयोगाचं मराठीतून सादरीकरण करण्यात आलं। हा नाट्यप्रयोग खास आकर्षण ठरला। मोठ्या संख्येने कलारसिक मंडळी उपस्थित होते। दरम्यान यानंतर कर्नाटकी कलावंतांकडून यक्षगानचा प्रयोग मराठीतून सादर करण्यात आला। कर्नाटकातील उडुपी येथील यक्ष संजीव यक्षगान केंद्राचे प्रमुख आचार्य व संस्थापक संचालक गुरु संजीव सुवर्णा आणि त्यांचे शिष्यगण यांनी हा प्रयोग सादर केला। याला रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभला। शनिवारी सावंतवाडी शहरासह तालुक्यात सायंकाळी अवकाळी पावसानं हजेरी लावली। अचानक कोसळलेल्या पावसामुळे नागरिकांची चांगली तारांबळ उडाली। विजांच्या लखलखाटासह पावसानं हजेरी लावल्यानं बत्ती गुल झाली। शेवटच्या टप्प्यातील आंबा, काजू, फणस पिकाला या पावसाचा फटका बसला।
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी सर्वोच्च न्यायालयानं 1 जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केल्यानंतर ते तुरुंगातून बाहेर आले आहेत। यानंतर अरविंद केजरीवाल यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आम आदमी पक्षाच्या 10 गॅरंटी जाहीर केल्या आहेत। यामध्ये अग्निवीर योजना बंद केली जाईल, देशभरातील दिल्ली पंजाब सारखी 200 युनिटपर्यंत 24 तास मोफत वीज, कंत्राटी नोकऱ्या बंद करून कायमस्वरूपी नोकऱ्या देण्यात येतील, यासह आदी मोठ्या घोषणा अरविंद केजरीवाल यांनी केल्या आहेत। मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पत्रकार परिषद घेत मोठ्या घोषणा केल्या आहेत। देशातील सर्व गरिबांना 200 युनिटपर्यंत मोफत वीज देण्याची घोषणा त्यांनी केली। आपल्या देशात 3 लाख मेगावॅट वीज निर्मिती करण्याची क्षमता आहे, मात्र आपण त्याचा वापर फक्त 2 लाख मेगावॅट एवढाच करतो, असं केजरीवाल यांनी सांगितलं। देश के गरीब लोगों को बिजली मुफ्त दी जाएगी। दिल्ली में करके दिखाई, पंजाब में करके दिखाई, पूरे देश के अंदर फ्री कर सकते हैं। 1.25 लाख करोड़ रुपए का खर्चा आएगा। एक ही कैलकुलेशन करके लाया हूं मैं हवा में गारंटी नहीं देता। केजरीवाल की गारंटी एक ब्रांड है मार्केट के अंदर। अगर हम कुछ बोलते हैं तो वो पूरी करते हैं। तो 1.25 लाख करोड़ रुपए का खर्चा आएगा। 1.25 लाख करोड़ रुपए हम इंतजाम करेंगे। 1.25 लाख, उसके अंदर पूरे देश के गरीबों को 200 यूनिट बिजली मुफ्त मिल सकती है। ये दूसरी गारंटी है शिक्षा की। कोई भी देश तब तक तरक्की नहीं कर सकता जब तक उसके हर बच्चे को अच्छी शिक्षा का इंतजाम ना कर दिया जाए। अगर किसी देश के अंदर ढेरों लोग अनपढ़ हैं, अगर किसी देश के अंदर ज्यादा बच्चे, कई बच्चों को बिलो स्टैंडर्ड, सब क्वालिटी, गंदी बेकार शिक्षा मिलती है, वो देश कभी आगे नहीं बढ़ सकता। आज हमारे देश के अंदर सरकारी स्कूलों का बुरा हाल है। 10 लाख सरकारी स्कूलों के अंदर 18 करोड़ बच्चे पढ़ते हैं जिनका कोई भविष्य नहीं है। दिल्ली के अंदर हमने करके दिखाया, पंजाब के अंदर करके दिखाया। देश के सारे सरकारी स्कूलों को शानदार बनाएंगे, अच्छे बनाएंगे, प्राइवेट स्कूलों से भी बेहतर बनाएंगे। और इस देश के अंदर पैदा होने वाले हर बच्चे के लिए, चाहे वो अमीर का बच्चा हो चाहे गरीब का बच्चा हो, अच्छी, शानदार और फ्री शिक्षा का इंतजाम किया जाएगा। तीसरा, स्वास्थ्य। अगर मेरे देश की जनता स्वस्थ होगी, बीमारी नहीं होगी, तो देश तरक्की करेगा। पढ़ी लिखी जनता होगी, स्वस्थ जनता होगी, तो ये 140 करोड़ लोग ही तो इस देश को आगे ले जाएंगे। कोई एक प्रधानमंत्री थोड़ी देश को आगे ले जाता है, जनता आगे ले जाती है। तो सब लोगों को अच्छे इलाज का इंतजाम करेंगे। आज अगर किसी को के घर में कोई बीमार हो जाए, बड़ी बीमारी हो जाए, सरकारी अस्पतालों का बुरा हाल है पूरे देश के अंदर, और प्राइवेट वालों ने लूट मचा रखी है। पूरे देश में कोने कोने में, हर गांव में, हर मोहल्ले में मोहल्ला क्लिनिक खोला जाएगा। शानदार डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल जितने हैं उनको मल्टी स्पेशलिटी बना के उनको शानदार प्राइवेट हॉस्पिटल्स की तर्ज पे बनाया जाएगा। और इस देश में पैदा होने वाले हर व्यक्ति का पूरा इलाज मुफ्त होगा, इंश्योरेंस के आधार पे नहीं होगा। ये बहुत बड़ा स्कैम है। जितनी सरकारी, राज्य सरकारें, केंद्र सरकार इंश्योरेंस आधारित जो स्कीम बनाती हैं, ये सब बहुत स्कैम है इंश्योरेंस कंपनीज के साथ। हम इंफ्रास्ट्रक्चर क्रिएट करेंगे, कोने कोने के अंदर, गांव गांव के अंदर इंफ्रास्ट्रक्चर क्रिएट करेंगे, हेल्थ इंफ्रास्ट्रक्चर क्रिएट करेंगे, अस्पताल बनाएंगे, मोहल्ला क्लिनिक बनाएंगे, ताकि लोग वहां जाके अपना इलाज करा सकें। और सबका इलाज मुफ्त होगा, चाहे अमीर हो चाहे गरीब हो। इसके लिए भी 5 लाख करोड़ रुपए का खर्चा आएगा। 2.5 लाख करोड़ राज्य सरकार देगी, 2.5 लाख करोड़ केंद्र सरकार देगी। 5 साल के अंदर 5 लाख करोड़ रुपए, हर साल 50-50 हजार करोड़ का खर्चा आएगा। जुठलाने से समस्या का समाधान नहीं होगा, लोगों से छुपाने से समस्या का समाधान नहीं होगा। हमारे देश की सेना के अंदर बहुत ताकत है। हमारे देश की सेना को एक बार इजाजत तो दीजिए, उसको स्वतंत्रता तो दीजिए काम करने की। वो देखिए आपको जीत के लाती है। तो हमारे देश की जितनी जमीन पे चाइना ने कब्जा किया हुआ है, उस जमीन को चाइना के कब्जे से छुड़वाएंगे। इसके लिए एक तरफ डिप्लोमेटिक लेवल पे एफर्ट्स किए जाएंगे और सेना को पूरी स्वतंत्रता दी जाएगी कि वो इसके बारे में जो कदम उठाना चाहे कदम उठा सकती है। सेना को आज जो रोका जा रहा है वो रोका नहीं जाएगा। ये अग्निवीर योजना सेना के लिए भी बहुत हानिकारक है, और जो बच्चे युवा हमारे अग्निवीर बन के जा रहे हैं वो लोग भी बहुत त्रस्त हैं। अग्निवीर योजना को बंद किया जाएगा। जितने बच्चों को अभी तक अग्निवीर में
शामिल किया जाए, उनको पक्का डिक्लेयर किया जाएगा, उनको पक्का राष्ट्रीय सम्मान भी नहीं मिलता संस्कार के समय, तो उनको पक्का किया जाएगा, उनको पक्का डिक्लेयर किया जाएगा। और सेना के अंदर ये ठेकेदारी के ऊपर एक तरह से कच्चे में अग्निवीर तो कच्ची नौकरी हुई ना, कच्ची नौकरी ये बंद की जाएगी और वापस पक्के के अंदर बच्चों को लिया जाएगा। और सेना को ये अग्निवीर योजना लाए थे क्योंकि केंद्र सरकार का मानना था कि सेना के ऊपर उनकी तनख्वाह और उनकी पेंशन के ऊपर पैसा ज्यादा खर्च हो रहा है। सेना के ऊपर, उस देश की सुरक्षा के ऊपर जितना पैसा खर्च करने की जरूरत है उतना पैसा खर्च किया जाएगा। देश की सुरक्षा के साथ खिलवाड़ नहीं किया जा सकता। व्यापारी और उद्योगपति खुल के व्यापार नहीं कर सकते, अपने व्यापार को नहीं बढ़ा सकते, तो वो देश कभी तरक्की नहीं कर सकता। उस देश के अंदर कभी जॉब्स पैदा नहीं हो सकते। और ये डेटा बताता है कि पिछले 8-10 साल के अंदर इस देश के 12 लाख हाई नेटवर्थ इंडिविजुअल्स, बड़े बड़े अमीर लोग इस देश के अंदर व्यापार और उद्योग बंद करके विदेशों में चले गए हैं, क्योंकि इस देश के अंदर आतंक मचा रखा है सरकार, केंद्र सरकार ने, उन लोगों को डराने का, धमकाने का। जीएसटी को पीएमएलए से बाहर किया जाएगा, जीएसटी का सरलीकरण किया जाएगा, सारी प्रशासनिक और लीगल व्यवस्थाओं को सरलीकरण किया जाएगा और एक ऐसी व्यवस्था की जाएगी कि अगर इस देश के अंदर कोई सही तरीके से व्यापार करना चाहे तो वह व्यापार कर भी सकता है, उद्योग खोल भी सकता है, ज्यादा परमिशंस की जरूरत नहीं होगी और बड़े स्तर के ऊपर हम व्यापार को और उद्योग को, हमारा टारगेट चाइना को पीछे छोड़ना है, जो आज इस दुनिया के अंदर इसमें व्यापार में और उद्योग में और प्रोडक्शन में बहुत आगे है। मराठा आरक्षणासाठी आंदोलनाचं हत्यार उपसणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी नुकताच एक खळबळजनक दावा केलाय. पाहूयात. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा समाज जातीयवादी असता तर देवेंद्र फडणवीसही मुख्यमंत्री होऊ शकले नसते. मराठा समाज भाजपच्या विरोधात कधीच नव्हता. मराठा समाजाने तुम्हाला राजसत्तेवरती बसवलं, पण त्या राजसत्तेवरून बसून गृह खात्याचा तुम्ही गैरवापर केला. मराठ्यांच्या मुलांवरती केसेस केल्या, एसआयटी नेमून त्रास दिला, माझ्या कुटुंबावरही हल्ले करण्याचा डाव आखण्यात आला. ही पद्धत गृहमंत्र्यांना शोभणारी नाही. मी आणि माझं कुटुंब जरी डावावर लागलं असलं तरी मी सरकारला ऐकणारा नाही. सरकारला माझी निष्ठा विकत घेता येणार नाही, असं जरांगे पाटील म्हणाले. नरेंद्र मोदी यांच्यामुळे पंतप्रधान पदाची प्रतिष्ठा खालावली आहे. त्यांनी पाकिस्तानचे 2 तुकडे करणाऱ्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचं शौर्य, धाडस आणि दृढनिश्चय हे गुण आत्मसात करावेत असा सल्ला काँग्रेसच्या महासचिव प्रियंका गांधी यांनी शनिवारी दिला. तसंच त्यांनी मोदींच्या निवडणूक प्रचार सभांतील भाषणांची संभावना पोकळीत चर्चा या शब्दात केली. पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शुक्रवारी नंदुरबार येथे जाहीर सभा झाली होती. त्या पाठोपाठ शनिवारी प्रियंका गांधी यांची महाविकास आघाडीचे उमेदवार गोवाल पाडवे यांच्यासाठी प्रचार सभा झाली. भाजप आदिवासी संस्कृती आणि परंपरांचा सन्मान करत नसल्याचा आणि केंद्र सरकारवरती आदिवासींचा आवाज दडपत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. संधी मिळेल तेथे भाजप आदिवासी संस्कृती बदलण्याचा प्रयत्न करत आहेत. आदिवासींवरती अत्याचार झाले तेव्हा पंतप्रधान आणि त्यांच्या मंत्रिमंडळानं मौन धारण केलं, अशी टीका प्रियंका गांधी यांनी केली. आदिवासींच्या जमिनी बड्या उद्योगपतींना देण्याचा घाट घातला जात आहे. देशातील एकमेव आदिवासी मुख्यमंत्री असलेले हेमंत सोरेन यांना तुरुंगात टाकण्यात आलं आहे. आदिवासी समाजावरती भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून वेळोवेळी हल्ले केले जात आहेत, असे आरोपही त्यांनी केले. जहां जहां हमारे प्रदेश की सरकारें हैं वहां हम करके दिखा रहे हैं. आप कर्नाटका में पूछो, तेलंगाना में पूछो, आप छत्तीसगढ़ में जब हमारी सरकार थी वहां पूछिए, राजस्थान में पूछिए जहां हमारी सरकार थी कांग्रेस ने क्या किया. राजस्थान में बताएंगे कि 25 लाख का स्वास्थ्य बीमा दिया था, जिससे आपके हार्ट ऑपरेशन तक मुफ्त में होते थे. 25 लाख तक सारे इलाज गरीबों के लिए मुफ्त में होते थे. ये हमने किया, करके दिखाया और हम पूरे देश में ये लागू करना चाहते हैं कि अगर कोई भी बीमार पड़े उसका इलाज 25 लाख तक मुफ्त होगा. ये हमारी गारंटी है. हमारी गारंटी है कि हर गरीब परिवार की सबसे बड़ी महिला को उसके खाते में हम सालाना 1 लाख रुपए डालेंगे. हमारी गारंटी है कि जो नौजवान स्नातक पास है उसको हम पहली नौकरी पक्की दिलवाएंगे, जिसमें उसको सालाना कम से कम 1 लाख रुपए मिलेंगे. हमारी गारंटी है कि जो 30 लाख पद मोदी जी की सरकार ने खाली छोड़े उनको हम भरेंगे.
कि नौकरियों के लिए आवेदन शुल्क खत्म होगा। हमारी गारंटी है कि मेरे किसान भाइयों को न्यूनतम समर्थन मूल्य कानून के तहत मिलेगा। कानून बनाएंगे कि ये आपका कानूनी अधिकार बन जाएगा। आपको आज आपके कर्ज माफ नहीं होते, इसके लिए एक स्थायी आयोग बनाएंगे ताकि जब जब आप कर्ज के संकट में हैं आप उस आयोग से मदद ले पाएंगे। खेती के हर सामान से हम जीएसटी को हटाएंगे, खत्म करेंगे। देश भर में श्रमिकों के लिए न्यूनतम मजदूरी हम 400 रुपए की करवाएंगे, ये कानून बनाएंगे। अगर इससे कम आपको किसी ने मजदूरी देने की कोशिश की तो वो कानून का उल्लंघन कर रहा होगा, उस पर कार्रवाई होगी। शहरों में जैसे मनरेगा गांव में है, उसी तरह से हम शहरों में 100 दिन का रोजगार आपको गारंटी देंगे मनरेगा की तरह। SC/ST सब प्लान को हम लागू करेंगे। आपके लिए, आदिवासियों के लिए एक विशेष बजट लाएंगे। भूमिहीनों को हम जमीन दिलवाएंगे। वन अधिकार कानून वाले पट्टों को का 1 साल में हम फैसला कराएंगे, जहां जहां फैसला नहीं हुआ है। जहां आदिवासी संख्या ज्यादा है उन सारे क्षेत्रों को हम अनुसूचित क्षेत्र घोषित करेंगे ताकि आपको सारी सुविधाएं मिल पाए। भूमि अधिग्रहण कानून को जिसमें संशोधन किया है भाजपा की सरकारों ने, वो संशोधन हम हटवाएंगे और फिर से सही कानून लागू करेंगे। देखिए, आप तय करिए आपको इस देश में कैसे नेता चाहिए। आपको ऐसे नेता चाहिए जो 4000 किलोमीटर चलने का कष्ट करे कि आपके पास आकर आपकी समस्याओं को समझे, या आपको ऐसे नेता चाहिए जिनके कुर्ते पे एक धूल का दाग नहीं दिखता, जो आपके बीच आने से कतराते हैं, डरते हैं। कैसे नेता चाहिए जो आपके आंसू पोंछे या यहाँ स्टेज पे आके नकली आंसू, मगरमच्छी आंसू दिखाए आपको। कैसे नेता चाहिए? कैसे नेता चाहिए जो आपकी मुसीबतों को समझे या जो आपके सामने आकर अपनी मुसीबतें गिनाए। आपको कैसा नेता चाहिए? जो हिम्मत वाला हो, खुल के बोले, निडर हो, चाहे कोई दबाने की कोशिश करे, चाहे कोई संसद से निकाले, चाहे कोई केस डाले, फिर भी सच्चाई बोले आपको, या ऐसा नेता जो झूठ पे झूठ बोले आपसे। कैसा नेता चाहिए? कैसी राजनीति चाहिए? असूलों की राजनीति, एक समर्पण और सेवा की राजनीति की सत्ता की राजनीति, जो सिर्फ सत्ता चाहती है, सिर्फ शोहरत चाहती है, सिर्फ शान और सम्मान अपना चाहती है, लेकिन जनता का सम्मान नहीं करती। आप तय करिए। चुनाव 2 दिन में है। कब है? 11 को, 13 को चुनाव है। आज 11 तारीख है। 2 दिन में चुनाव है। 2 दिन में तय करने जा रहे हो कि इस देश का भविष्य क्या होगा। इस देश का संविधान बचेगा, इस देश का लोकतंत्र बचेगा, आपके अधिकार बचेंगे, आपकी नई पीढ़ी के अधिकार मजबूत होंगे का भविष्य मजबूत होगा कि नहीं, तय करने जा रहे हो। अपने विवेक का इस्तेमाल करो। सोचो, समझो, ध्यान से मेरी बातों को सुनो, क्योंकि अगर गलत निर्णय ले लिया तो ये देश जिस दिशा में जा रहा है उसको कोई रोक नहीं पाएगा। इसके बाद ये मौका है कि आप लोकतंत्र को वापस स्थापित करो, आप अपने भविष्य को सुनहरा बनाओ, एक ऐसी सरकार लाओ जो आपकी संपत्ति वापस आपके हाथों में दे, किसी खरबपति के हाथों में नहीं। आपने बहुत ध्यान से मेरी बातें सुनी, अभी तक मेरी आवाज गई नहीं है, लेकिन आगे 2 मीटिंग और है मेरी, इसलिए मैं आपसे क्षमा चाहती हूं।
अब मैं जाऊंगी, मेरी बातों को याद रखो, खास तौर से जब पोलिंग पे जाओगे उन महान नेताओं को याद रखो जो शहीद हुए इस देश के लिए, जिनका लहू इस देश की धरती में है। अपने नेताओं को याद रखो, ये स्वतंत्रता सेनानियों की भूमि है, शहीदों की भूमि है। इस धरती को नमन करते हुए, अपने शहीदों को याद करते हुए अपना वोट कांग्रेस पार्टी को दो, ताकि हम आपके लिए एक सच्ची सरकार बना के दिखा पाए। मुंबई विद्यापीठ आणि संलग्न महाविद्यालयात यंदापासून पदवी अभ्यासक्रमांसाठी 60-40 गुणांकन पद्धत लागू होणार आहे। पदवी स्तरावरील BA, BCom, BSc व इतर सर्व पदवी अभ्यासक्रमांसाठी प्रवेश करणाऱ्या विद्यार्थ्यांचे 60-40 या पॅटर्नप्रमाणे मूल्यांकन होईल। प्रत्येक सत्रातील लेखी परीक्षा 60 गुणांची असेल आणि 40 गुणे सातत्यपूर्ण मूल्यमापनासाठी असतील। मुंबई विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या 894 महाविद्यालयात आतापर्यंत काही अभ्यासक्रमांचे 100 गुणांनुसार व काही अभ्यासक्रमांसाठी 75-25 अशी गुणविभागणी करून मूल्यांकन होत होते। आता प्रत्येक सत्र परीक्षेसाठी 60 गुण आणि अंतर्गत मूल्यांकनासाठी 40 गुण निश्चित करण्यात आले आहेत। प्रात्यक्षिक परीक्षा, प्रकल्प, गृहपाठ प्रकल्प, विविध औद्योगिक व व्यावसायिक भेटी, ऑन जॉब ट्रेनिंग, व्याख्यानांमध्ये उपस्थिती आदी गोष्टींचा अंतर्गत मूल्यांकनामध्ये समावेश असेल। 60-40 या गुणविभागणीनुसार विद्यार्थ्यांना बाह्य मूल्यांकन आणि अंतर्गत मूल्यांकन अशा दोन्ही परीक्षात स्वतंत्रपणे उत्तीर्ण होणे बंधनकारक असेल। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान वेंगुर्ला तालुक्यातील आरवली येथील श्रीदेव वेतोबाचा वर्धापन दिन सोहळा आज 12 मे रोजी संपन्न झाला। यावेळी श्रीदेव वेतोबाच्या भेटीसाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती। 15 मे पर्यंत या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम मंदिरात संपन्न होणार आहेत। पाहूयात। दक्षिण कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान राखणकर्ता रक्षणकर्ता म्हणून ज्याची ख्याती संपूर्ण जगभरात पसरलेली आहे असा वेंगुर्ला तालुक्यातील श्रीदेव आरवली येथील श्रीदेव वेतोबाचा आज वर्धापन दिन संपन्न होतोय। गेले 4 दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे आणि आज मुख्य दिवस आहे 12 मे आणि आज अनेक धार्मिक विधी या ठिकाणी सकाळपासून संपन्न झालेले आहेत। अनेक भाविक जे आहेत ते श्रीदेव वेतोबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत। 8 मे पासून या ठिकाणी हा वर्धापन दिनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे। आपण माझ्या मागे बघू शकतात की मंदिर परिसरात जी विविध दुकानं सुद्धा थाटलेली आहेत आणि असंख्य भाविक जे आहेत ते या श्री वेतोबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत आणि आज 12 मे सकाळपासून विविध धार्मिक विधींना सुरुवात झालेली आहे। त्याचप्रमाणे आता दुपारी महाप्रसाद सुद्धा या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि आज बरेच कार्यक्रम या वर्धापन दिनानिमित्त होणार आहेत। या श्रीदेव वेतोबाची ख्याती ही सर्वदूर पसरलेली आहे। अनेक त्यांचे जे भाविक भक्तगण आहेत ते आपल्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित गोवा राज्य असेल किंवा या ठिकाणी मुंबई पुणे असेल या ठिकाणचे चाकरमानी असतील हे आवर्जून या वर्धापन दिनासाठी या ठिकाणी उपस्थित राहतात, श्रीदेव वेतोबाचं दर्शन घेतात आणि आज 12 मे आज मुख्य कार्यक्रमाचा दिवस आहे, वर्धापनाचा दिवस आहे। त्यामुळे अनेक भाविक हे वेतोबाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत। आपण सुद्धा श्रीदेव वेतोबाचं दर्शन आज या वर्धापन दिनानिमित्त घेणार आहोत आणि आपण सर्व भाविकांनी सुद्धा कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून श्रीदेव वेतोबाचं दर्शन या ठिकाणी आपण घेऊयात। चला। आरवली श्रीदेव वेतोबाचा वर्धापन दिन वाढदिवस कार्यक्रम साजरा होतोय।
संपूर्ण 8 दिवस हा कार्यक्रम या ठिकाणी भक्तिमय वातावरणात या ठिकाणी साजरा होतो आणि आज मुख्य दिवस आहे वर्धापन दिनाचा 12 मे आणि आज या ठिकाणी अनेक भाविक आलेले आहेत. आपल्यासोबत आहेत माजी राज्यमंत्री प्रवीणभाई भोसले आणि ते याच दर्शनासाठी आलेले आहेत. पारंपरिक त्या घराण्यांची त्यांच्या घराण्याचं या ठिकाणी एक संबंध आहे त्यांच्याकडून आपण आजच्या वर्धापन दिनाविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण आज श्रीदेव वेतोबाच्या दर्शनासाठी आलेला आहात. काय सांगाल, आज वर्धापन दिन आहे? नमस्कार सर्वांना. आज वेतोबा देवस्थानचा वर्धापन दिन आहे. हा प्रतिवार्षिक वर्धापन दिन असतो आणि या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या गावचे मानकरी जे असतात, दोन्ही दैवी मानकरी आणि इतर मानकरी जे असतात, ते आम्हाला पाटेकर देवस्थानला निमंत्रण करतात, पत्राने निमंत्रण करतात आणि त्याप्रमाणे आम्ही सालाबादी इथे येऊन या वेतोबा देवस्थानचे आशीर्वाद घेत असतो. या संपूर्ण या वर्धापन दिनाला संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, कर्नाटकातून, गोव्यातून, पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने भक्तगण, देशातून सुद्धा मोठ्या संख्येने भक्तगण इथे दर्शन घ्यायला येतात, आशीर्वाद घ्यायला येत असतात आणि ह्या देवाला घडाचा आपला नारळ आणि घड अशा तऱ्हेने लोक अर्पण करतात आणि संपूर्ण या परिसरामध्ये मोठ्या संख्येने मध्ये आपल्या नवसाला पावणारा देव अशी श्रद्धा, अंधश्रद्धा नाही, अशी पूर्ण श्रद्धा ठेवून देवाकडे आल्यास पूर्ण आशीर्वाद वेतोबाचा मिळतो आणि त्याप्रमाणे योग्य मार्गाने त्यांचं जे काय कार्य असेल ते होत असतं. मी श्रीदेव वेतोबाचरणी प्रार्थना करतो की या राज्याचा माजी मंत्री म्हणून प्रार्थना करतो, देवाचा भक्त म्हणून प्रार्थना करतो, भोसले कुटुंबियाच्या वतीने प्रार्थना करतो की देवाने सगळ्यांना सुख समृद्धी द्यावी, शेतकऱ्यांना चांगले दिवस यावेत, महिलांच्या बाबतीत त्यांना सगळ्यांना चांगले दिवस यावेत, सगळीकडे सुख समृद्धी जनतेला मिळावी. ज्या ज्या गोष्टी बाबतीत आम्ही जनता त्रस्त आहे त्या सगळ्या बाबतीत जनतेला सुखसमाधान मिळण्यासाठी श्री वेतोबाने आशीर्वाद द्यावे, जनतेला आशीर्वाद द्यावेत, आम्हाला सर्वांना आशीर्वाद द्यावे अशा तऱ्हेची प्रार्थना करतो. आणि त्याचप्रमाणे कोकण साथ तुम्ही आम्हाला या वर्धापन निमित्ताने आमची देवावरची श्रद्धा जी आहे ती व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी कोकण साथचे आभार मानतो. आजचा वर्धापन दिन म्हणजे आमचे सर्व आरवलीकर अधिक भाविकांची पर्वणी असते. या पर्वणीमध्ये बऱ्याच गोष्टींना वाव दिलेला आहे. त्याचप्रमाणे आत्ताच आमच्याकडे जे प्रवीण भोसले सारखे हे संस्थानिक येऊन गेलेले आहेत. भोसले साहेब हे जत्रेलाही येतात आणि आत्ताही येतात. आत्ता त्यांनी दर्शन घेऊन गेलेले आहे. त्याचप्रमाणे आमच्याकडे महाप्रसादाची मोठी व्यवस्था केली जाते आणि हा महाप्रसाद सर्वांना अगदी म्हणजे लास्टच्या घटकापर्यंत पोच केला जातो. अशा प्रकारे आमची ही पर्वणी आम्हाला अगदी म्हणजे वेतोबा म्हणजे आमचं सर्वस्व आहे. लोक मुंबईवरून खास या वाढदिवसासाठी इथपर्यंत येतात. त्याचप्रमाणे जे आता भाविक वाढलेले आहेत ते भाविकही आज जत्रेनिमित्त या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहून आपलं जे काय असेल ते त्या ठिकाणी ते देवाला समर्पित करतात. अशा प्रकारे ही पर्वणी आमची अगदी आम्हाला आनंददायी आहे. वेतोबाचा हा वर्धापन दिन म्हणजे वेतोबाची ज्यावेळी पुनःप्रतिष्ठा 1996 साली केली त्यानंतरचा एक प्रतिवार्षिक असा हा उत्सव एक वर्धापन दिन वाढदिवस म्हणून साजरा केला जातो. वैशाख शुद्ध पंचमी या दिवशी विशेषतः हा मुख्य सोहळा सुरू असतो आणि त्या अनुषंगानं धार्मिक विधी, लघुरुद्र अनुष्ठान वगैरे असं हे चालू असतं आणि त्या अनुषंगानं सांस्कृतिक कार्यक्रमही एक 8 दिवस या ठिकाणी होतात. मला वाटतं आज तुम्ही आता बघितलं असाल की वेतोबाकडे आज रविवारही आहे आणि प्रचंड गर्दी आहे लोकांची देवाच्या दर्शनासाठी. आणि जसं एक बघा एक आपण म्हणतो तसं आसुसलेले असतात काही भक्त की देवाची एकदा भेट घेऊन देवाकडे काहीतरी मागणं मागायचं आणि देवाला एक आपल्या कृपादृष्टी देवाची राहण्यासाठी
हे असंख्य भाविक या ठिकाणी आज आता सकाळपासूनच अगदी सकाळी 5 वाजल्यापासून ह्या रांगा लागलेल्या आहेत आणि मला वाटतं आज रात्री जवळजवळ 10-11 वाजेपर्यंत ही अशाच प्रकारच्या ह्या भक्तांच्या दर्शनासाठी रांगा असणार। वेतोबा हे जागृत देवस्थान आहे आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातच नाही, संपूर्ण महाराष्ट्र राज्यात, गोव्यात असंख्य भक्त आहेत आणि त्यामुळे हे प्रतिवर्षी आता हा वर्धापन दिन आणि वेतोबाच्या जत्रेला हे येतातच, पण नियमित अशी देवाची भक्तांची गर्दी या ठिकाणी देवाच्या दर्शनासाठी नियमितपणे असते आणि देवस्थान कमिटी, गावकर मानकरी वगैरे सर्व ग्रामस्थ यांच्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी हा कार्यक्रमाचं नियोजन केलं जातं आणि कार्यक्रम केले जातात। मला वाटतं एक देवस्थान कमिटीचं एक प्रामुख्याने या ठिकाणी ही जबाबदारी असते। त्या अनुषंगानं एक प्रतिवार्षिक या ठिकाणी ज्यांची जी कामं आहेत ही ठराविक ठरलेली कामं असतात आणि त्याप्रमाणे त्यांना सांगून त्या प्रमाणात ती तशी नियोजन करून त्या प्रमाणात त्यांना प्रत्येकजण आपापली कार्य एक देवाची सेवा म्हणून पार पाडत असतात। आज वैशाख शुद्ध पंचमी, वेतोबाचा वाढदिवस। मी आभार टाकतो, गेली 10 वर्ष मी इथे सेक्रेटरी म्हणून काम पाहतो वेतोबा देवस्थानचं। जवळजवळ 8 ते 10 हजार लोक आज फक्त महाप्रसादाचा लाभ घेतात। जवळजवळ 1 ते 1.5 लाख लोक वेतोबाचं दर्शन घेऊन जातात। ह्याची तयारी आम्ही अगोदरपासून 8 दिवसपासून करतो, कारण आलेल्या भाविकांना महाप्रसादाची योग्यरित्या सोय केली जाते। त्यात तसंच आम्ही या ट्रस्टच्या कामावर सामाजिक कार्य पण आम्ही चालू ठेवलेले आहेत। हल्लीच आम्ही एक आय कॅम्प ठेवला होता, त्याच्यात 25 ऑपरेशन, म्हणजे जे गरीब गावातली लोक आहेत त्यांचे विनामोबदला आम्ही ऑपरेशनं केले। त्याच्यानंतर इतर महाप्रसाद दररोजच आमचा चालू असतो। एक 5 रुपयाचं कुपन करायचं आणि आलेल्या भाविकांना आम्ही दररोज महाप्रसाद देत असतो। आणि आजच्या या सोहळ्याला जवळजवळ गोवा, कर्नाटक आणि इतर महाराष्ट्र आणि भारतातून पण लोक येतात। त्याच्यामुळे या दिवसेंदिवस आमची हे देवस्थानचं हे वाढतच आहे। त्याच्यानंतर आम्ही म्हणजे शासनाच्या कॅटेगरीत ब वर्गाच्या ह्याच्यात आम्ही केलेलो आहे। जवळजवळ शासनाचा 2 कोटी 5 कोटी निधी आम्हाला मंजूर आहे। ती आम्ही ह्याच्या पुढची जी कामं जी राहिलेली आहेत ती आम्ही पार्किंग किंवा लाईट्स, सुशोभीकरण हे सगळं आम्ही आता सुरू करणार आहोत। फरक आहे, त्यावेळी जर 1 लाखापर्यंत लोक यायचे, आता 1.5 लाखापर्यंत गेले आहे। जशी ख्याती वाढलेली आहे। जागृत देवस्थान आहे, येतोबाचं नाव घेतल्यानंतर कुठूनही हाक मारली तरी तो नवसाला पावणारा देव आहे। 100% गॅरंटी आमची, त्याच्यामुळे वाद नाही, देव जागृत आहे। मोठा सोहळा असतो हा वर्धापन दिनाचा, कशा प्रकारे ग्रामस्थ या ठिकाणी हातभार लावतात? सगळे ग्रामस्थ आपल्या स्वखुशीने हातभार लावतात, जेवण वाढण्यापासून सगळं, म्हणजे सबंध दिवस इथे ग्रामस्थ आपलं काम करतात आणि प्रामाणिकपणे काम करून लोकांची सेवा करण्याचं ते प्रयत्न करतात। नमस्कार, श्री देव वेतोबाला नमस्कार। आजचो दीस हा आमच्या वेतोबाचो वाढदिवस हा। आम्ही भुरगेपणासून पळोवन येता। हांव एक म्हापशेचो देव भक्त। म्हजें नांव आसा प्रशांत रामचंद्र लाडू आरोलकर। भुरगेपणासून बापाय बरोबर येता, वर्सान वर्स जात्रा करता, वाडदिवसाक वाडदीस करता आणि म्हाजो बाबा हांगासर आतां ना, पूण तो हांगा देवाचें दर्शन घेवन मागीर आमकां शिरगांवचे जात्रेक वचोन तो धोंड आसलो, तो आपलो जात्रा करता आनी आयचो दीस हो आमच्या जिवनान आरोलकर कुटुंबाक हो एकदम म्हत्वाचो दीस आसा। श्री देव वेतोबा प्रसन्न। जी घरान बारीक गोश्ट जाता जावं व्हडली गोश्ट जाता, वेतोबाक येयल्या शिवाय, वेतोबाक सांगल्या शिवाय आनी लयराई देवीक सांगल्या शिवाय आनी म्हापशा आमच्या देव बोडगेश्वराक सांगल्या शिवाय आमी फुडें वचना। पयलो मान आमी सगळ्यांक पयलो देव वेतोबाक दिता, देवी लयराईक दिता आनी म्हापशान आमी देव वेतोबाक दिता। आनी अशी आमची गोश्ट, कसली बरी वायट गोश्ट आमच्या घराचो सुद्दां वाडदिवस जाल्लो आहा, वो अक्षय तृतीये दिसा जाल्लो आसा 1983। पयलीं आमी राशीच्या घरान रावताले, पण तेजे आशिर्वादान आनी तेजे कृपेन आयज आमची सगळ्यांच्या घरांचे आनी सगळ्या मंडळींचे सगळें वेवस्थीत चल्लां। हो म्हाजो चलो आहा, तेजे सुद्दां देवाचे कृपेन आयज तो कालूच तेजे LLBचे एग्जाम आन्सर केल्लेले आहा आनी हेजे फुडें LLMय करपाची तेजी इच्छा आहा। ही सगळी त्या देवाचे कृपेन सगळें बरें जावनी म्हणून देवा कडेन मागता। आता मी मुंबईला असतो आणि कोठारी हे 7वे मानकरी आहेत वेतोबा देवस्थानचे आणि या वेतोबाचा खूप चांगला अनुभव आलेला आहे। आज जे आम्ही काही आहोत एक वेतोबाच्या आशीर्वादाने। एक म्हण आहे की हाकेला आपल्या ग्रामदैवत पहिलं आपल्या मदतीला येतो, बाकी आपले कुलदैवत इतर देवस्थानं आहेतच,
पण हाकेला धावणारा आपला पहिला ग्रामदैवत असतो. आणि मीच नाही, माझ्या आलेले अजून मित्रही आहेत अनेक, जे नोकरी धंदा ह्याच्यावर सुट्ट्या घेऊन परिवाराबरोबर हा सोहळा, ह्याच वर्धापन दिन आणि जत्रा हे दोन महत्त्वाचे दिन आहे. इतर कार्यही अनेक चालतात इकडे. त्याच्यामध्ये आरोलीमध्ये इकडे आमचं आरोली विकास मंडळ देखील आहे. त्याच्यामध्ये पण इतर कार्यक्रम व लोकांना मदत करणे हे सगळे कार्यक्रम होत असतात. तुम्हाला सांगायचं आहे, माझे भाऊजी गोवा येथे राहत होते, त्यांना H1N1नी त्रस्त झाले होते. तर आणि त्यांना आम्ही चार्टर्ड विमान करून मुंबई येथे घेऊन गेलो गोव्यावरनं. आणि वेतोबाला आम्ही सांगणं केलं की हा माणूस अक्षरशः मृत्यूच्या जवळ पोचले होते. पण आम्ही वेतोबाला आणि इतर देवांना सांगणं केलंच. ते राहतात गोव्यात, पण वेतोबा माझा ग्रामदैवत, आमचा ग्रामदैवत असल्यामुळे हाकेला पहिलं आपण ग्रामदेवतेला जातो. त्याप्रमाणे आज ते खूप सुखरूप आहेत. तब्येत त्यांची धडधाकट आहे. श्रीदेव वेतोबाची ख्याती सर्वदूर पसरलेली आहे आणि अनेक असंख्य भाविक हे जगाच्या कानाकोपऱ्यात या श्रीदेव वेतोबाचे आपल्याला पाहायला मिळतात. आणि जेव्हा जत्रोत्सव असतो किंवा जे आज हा वर्धापन दिन असतो, यावेळी हे भाविक आवर्जून श्रीदेव वेतोबाचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येतात. आणि याची डोळा हा संपूर्ण जो सोहळा आहे तो अनुभवण्याचा त्यांना संधी मिळते. असेच भाविक आपल्या सोबत आहेत, मुंबईवरून भाविक आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, आज वेतोबाचं वर्धापन दिन आहे आणि आवर्जून आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात, काय सांगाल वेतोबा? मी सांगते, श्रीदेव वेतोबा देवस्थान कमिटी आरवलीचे मी धन्यवाद मानते. कारण त्यांनी जी इथे वेतोबाची जत्रा आहे, त्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने खूप व्यवस्थित सोय केलेली आहे. आणि खरंच हा देव वेतोबा हा खूप हे आहे, म्हणजे एवढा पॉवरफुल आहे की आम्ही पण मुंबईहून गिरगावमधून मी आली आहे आणि आमचं गाव गोवा आहे. तर साक्षात आम्हाला त्याची भेट पण झालेली आहे. आम्हाला प्रत्यक्ष त्यांनी दर्शन दिलेलं आहे. इथे आम्ही जेव्हा राहायला होतो 3-4 दिवस या वेतोबाच्या देवस्थानात, तेव्हा आम्हाला स्वतः त्यांनी दर्शन दिलेलं आहे. आणि आम्हाला काही त्याच्याबद्दल इतकं प्रेम आहे, त्यामुळे आम्ही इथून मुंबईहून इथे आज आलेलो आहोत. काही अनुभव सांगाल का एखादा तुमच्या कुटुंबाबद्दल, की हाकेला धावणारा रक्षणकर्ता म्हणून वेतोबाची ख्याती आहे? काही अनुभव आपण एक सांगाल का? एक अनुभव आहे वेतोबा देवाचा. आम्ही जेव्हा इथून वेंगुर्ल्याला गेलो होतो, खूप रात्र झाली होती. माझे मिस्टर श्री मंगेश लाड आणि मी सौ मिनल लाड हे आम्ही स्कूटरवरून येत होतो. तितक्यात गाडी आमची बंद पडली होती. पण काही कारणास्तव कोणीतरी आलं, म्हणजे देव वेतोबाच्या रूपाने आमची हे केली, मदत केली. एवढं मी त्यांचं वेतोबाचं मी सांगू शकते तुम्हाला. निश्चितच अशा असंख्य भाविक आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळतात आणि मोठ्या प्रमाणात गर्दी सकाळपासून या श्रीदेव वेतोबाच्या दर्शनासाठी भाविकांची लागलेली आहे. आणि रात्रीपर्यंत हा कार्यक्रम सुरू राहणार आहे. पुढे आणखी 3 दिवस हा कार्यक्रम असणार आहे. एकूण 8 दिवस हा संपूर्णपणे उत्सव या ठिकाणी वर्धापन दिनाचा संपन्न होतोय आणि असंख्य भाविक हे यासाठी आपली हजेरी लावलेली आहेत. कोकणसात लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. मोफत शिक्षणासह केजरीवालांनी जाहीर केल्या 10 गॅरंटी. माझ्या कुटुंबावरती हल्ला करण्याचा डाव, जरांगे पाटील यांचा खळबळजनक दावा. आणि आरवली विठोबा वर्धापन दिनी भाविकांची अलोट गर्दी. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. This news is presented by विठोबा आयुर्वेदिक दंत मंजन, जड़ से जुड़ो. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल, कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.